अरे पाहिजे ना भाऊ, जेव्हा स्क्रीन घेतली होती तेव्हा ऍडमिशन किती होते माहिती तुला? हा हा, लाईट लावा, लगाव लाईट, दोनच लाव, दोनच लाव, ती नको ती नको, चमकते लाव. हा राईट, दॅट्स द फिलिंग. आता बघा किती बाहेर दिसतोय. हेच रे बेटा प्रोफेशनल, पण नाईलाज असते. आम्ही कधी तू चेहऱ्याच्या फोटोला बघून म्हटलं का की तू काळा आहेस, तोंडावर फोड आहेत, हा असं हे झालं, पण तरीही तू चांगला दिसायला असते. तर रिस्पेक्ट ठेवायची, आपल्याला कोणी अपमान करत नाही, आपण त्याचा करायचा नाही. हा चला, कम टू द पॉइंट. आपल्याकडं आपण पाहिलं काल कम्पॅरिझन, कोणामधले पाहिलं? कोणामधला? ॲव्हरेज स्पीड आणि ॲव्हरेज वेलॉसिटीमधला. मी तुम्हाला काल लिहून दिलं होतं काल, राईट? बरोबर आहे. आणि आपण काय बोललो होतो त्याच्याबद्दल? हा तुला जे करायचे ते करू शकतो बेटा, तू लाईव्ह हे लक्षात ठेव, आता रेकॉर्ड आहे. हा हा, अरे लाव लावायचं असला काय अडचण नाही आपल्याला. हा तर सगळ्यांना माहिती आपला काय काय कम्पॅरिझन बिटवीन स्पीड अँड ॲव्हरेज स्पीड अँड ॲव्हरेज वेलॉसिटी. जेव्हा आपण ॲव्हरेज स्पीड बोलतो याचा अर्थ काय असतो? ओव्हरऑल टोटल, म्हणजे स्टार्टिंगपासून ते शेवटपर्यंत किती तुम्ही डिस्टन्स ट्रॅव्हल केले, डिवाइड बाय जाण्यासाठी किती वेळ लागला, त्यालाच काय म्हणतो आपण? ॲव्हरेज स्पीड आणि ॲव्हरेज, त्याला ॲव्हरेज स्पीड म्हणतो फक्त. हा आता दुसरं जे आहे, म्हणजे आपण एका पॉईंटपासून दुसऱ्या पॉईंटला गेलो तर आपलं डिस्प्लेसमेंट किती झाले, काय डिस्प्लेसमेंट किती झाले पर युनिट टाईम, किती वेळामध्ये, त्याला काय म्हणतो? ॲव्हरेज वेलॉसिटी म्हणतो. टोटल बरे आपण एका पॉईंटला मेजर करतात, जसं की तुम्ही तुमच्या एका कुठल्या तरी गावाला गेलेत आणि गावाला जाते सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत तुम्ही मोजताय, तर टोटल डिस्टन्स किती ट्रॅव्हल केले, टोटल किती वेळ लागला असं काढता ना. समजा एखाद्या गावाला गेला तुम्ही, सांगता 60 किलोमीटर होतं, एका तासात आलो मी, छातीत ठोकून सांगता, बापाच्या गाडीत पेट्रोल टाकून पळविलेली असती ती, पण बापाच जेव्हा माहिती आहे पडलं तर बापाच पैसे घालणार आहे, पाय आपली तुटतात ती वेगळी गोष्ट आहे. हा तर काय होतं की तुम्ही जेव्हा काय करता, एका गावाला दुसऱ्या गावाला जाता, तेव्हा तुम्ही सरळ डिसाईड करता की डिस्टन्स किती आहे टोटल, आहे ना. आणि टोटल डिस्टन्स किती असतं जनरली? 50-60 काहीतरी. आणि किती वेळ लागला तुम्ही सांगता मी एवढ्या फास्टमध्ये आलो, आणि तुम्हाला तुम्ही फास्टमध्ये येण्यासाठी तुम्ही तुमचं दिमाग अर्धवट असते, तुम्ही स्पीड पण सांगत नाही किती ना आलात, आणि अंतरही किती हे नाही सांगत, तुम्ही तोंडवरवी करून काय करता माहिती का? मी 5 मिनिटात आलो, अर्ध्या तासात आलो. म्हणजे तुम्हाला हे सांगायचं असतं काय की आमची स्पीड किती जास्त आहे, पण तुम्हाला तेवढी अक्कल नसते की अंतर घ्यायचं, अंतराला कितने डिवाइड करायचं, हा अंतराला कितना डिवाइड, टाईमनं डिवाइड करायचं, आणि येणार आन्सर म्हणजे काय असणार आहे तुमची स्पीड असणार आहे, हे तुम्हाला कळत नाही. तुम्ही फक्त विचार काय करता, आम्ही एवढ्या वेळात आलोत, नाही झालं तर आम्ही एवढं अंतर एवढ्या वेळात काढलो, पुढच्याला म्हणायचं कर कॅल्क्युलेशन किती स्पीड होती. आणि लई शाने जे असतात ना, ते अख्ख्या रनिंगमध्ये एकदाच 90 टच करतात, त्यांना सांगतात मी 90 स्पीडनं आलो, सांगतात का नाही मारे सांगा. आणि कॉमन सेन्स लावल्या लावल्या पुढचं माणूस अकलीनं बोलतंय, हां का बेअकलीनं बोलतंय लगेच कळते. थोडासा कॉमन सेन्स तुमच्याकडे असायला पाहिजे, तो आहे ना कन्फर्म. तर आपलं कम्पॅरिझन जेव्हा आपण करणार आहे तेव्हा काय होईल, या ठिकाणी बघा, द ॲव्हरेज स्पीड जेव्हा आपण घेणार आहे, द ॲव्हरेज स्पीड इज द स्केलर व्हाईल द ॲव्हरेज वेलॉसिटी कोणती क्वांटिटी आहे? वेक्टर. आणि आपण ऑलरेडी सांगितलेलं की वेक्टर इज द सॉरी वेलॉसिटी इज द वेक्टर क्वांटिटी आणि स्पीड इज द स्केलर क्वांटिटी, याला आपण ऑलरेडी डिफाईन केलेलं आहे. आता नेक्स्ट काय, आपलं गिव्हन टाईम इंटरवल ऑफ ॲव्हरेज वेलॉसिटी सिंगल व्हॅल्यू, तर ॲव्हरेज वेलॉसिटी किती व्हॅल्यू असणार? सिंगल व्हॅल्यू. आता कशी सिंगल व्हॅल्यू, आपण आपण पाहिलेलं आहे अगोदरच काय, की जेव्हा आपण सांगितलं समजा पॉईंट ए आणि तर पॉईंट काय आहे बी आहे, तर पॉईंट ए कडून आपण असं जर वेगवेगळ्या पाथनं गेलात तर डिस्टन्स वेगवेगळं राहतं का डिस्प्लेसमेंट वेगवेगळं राहतं रे? तर तिन्ही पाथनं गेलात वेगवेगळ्या, तर डिस्टन्स वेगवेगळं असतं पण डिस्प्लेसमेंट रिमेन सेम. म्हणजे आता इथं डिस्टन्स किती असतात, एक का अनेक? आपण एक वाक्य लिहून दिले डिस्प्लेसमेंटमध्ये, चेक करा त्यामध्ये दिले बघा डिस्प्लेसमेंटच्या वेळेस, लक्षात कम्पॅरिझन बिटवीन डिस्टन्स अँड डिस्प्लेसमेंटमध्ये एक वाक्य लिहिले की डिस्प्लेसमेंट किती व्हॅल्यूचं असतं रे? सिंगल व्हॅल्यूचं असतं. आणि डिस्टन्स काय असतं? हा मेनी व्हॅल्यूज लिहून दिले बघा कम्पॅरिझन बिटवीन डिस्टन्स अँड डिस्प्लेसमेंटमध्ये, दिले का बघा, रीड इट फास्ट. हा कळलं, म्हणजे तुम्ही जेव्हा दोन पॉईंटच्या दरम्यान पाहता ए आणि बी पॉईंटच्या दरम्यान, तुम्हाला लगेच कळतं काय
हाँ कि डिस्टन्स किती असतात, ज्या पाथनं जाताल ते डिस्टन्स आहे. तुम्ही पाथ बदलला डिस्टन्स बदलला, पाथ लांब केला डिस्टन्सची लेंथ वाढणार, कारण डिस्टन्स म्हणजे ॲक्च्युअल पाथ असतो. करेक्ट आहे. पण कंडिशन काय लक्षात आली का, तुम्ही पाथ बदलला काय बदलतंय, डिस्टन्स बदल, पण डिस्प्लेसमेंट काय बदलणार नाही, कारण तुमची इनिशियल पोझिशन किती होती ए, फायनल कोणती होती बी, आणि डिस्प्लेसमेंट डिपेंड कोणावर असतं, इनिशियल आणि फायनलवरती. या तिन्ही केसमध्ये इनिशियल आणि फायनल कंडिशन काय आहे, वेगळीवेगळी का सेम, सेम आहे ना. मग याचा अर्थ काय असणार, तिन्ही कंडिशनमध्ये डिस्प्लेसमेंट सेम आहे, म्हणजे तिन्ही कंडिशनमध्ये डिस्प्लेसमेंट किती आहे एकच, पण डिस्टन्स आणि मग आपला माहिती स्पीड कोणावरती डिपेंड असते रे, हां स्पीड कोणावरती डिपेंड असते, डिस्टन्सवरती. पण डिस्टन्सच्या जर अनेक व्हॅल्यू मिळत असतील तर स्पीडच्या पण अनेक व्हॅल्यू होतील, म्हणजे स्पीड काय असेल ॲव्हरेज स्पीड कॅन हॅव द मेनी व्हॅल्यूज. किती व्हॅल्यूज असतील, मेनी, मेनी म्हणजे किती एक आहे ना, मेनी म्हणजे किती आहे मोर दॅन वन. ओके मेनी व्हॅल्यूज म्हणजे स्पीडला किती व्हॅल्यू असतात, स्पीड किती असू शकते दोन पॉईंटमध्ये कमी किंवा जास्त किती असू शकते. पण व्हॉट अबाउट द वेलॉसिटी, तर आपलं माहिती आहे वेलॉसिटी कोणावर डिपेंड असते, डिस्प्लेसमेंटवरती. पण या दोन पॉईंटच्या मध्ये तुम्ही कुठल्याही पाथ न जा तर डिस्प्लेसमेंट मोजणार कसं, इनिशियली कुठे होते फायनली कुठे होते. म्हणजे जर इनिशियल फायनली कुठे होते हे जर तुम्हाला क्लिअर होत असेल, त्याचा सरळ सरळ अर्थ काय, तुमची जे डिस्प्लेसमेंट आहे ते किती व्हॅल्यू आहे, सिंगल व्हॅल्यू आहे. कोणतं व्हॅल्यू आहे, म्हणजे तुम्ही कुठल्याही पाथ न जा, तुम्ही या जरी पाथ न गेले असं तरी तुमचं डिस्प्लेसमेंट मोजणार कसं, स्ट्रेट इथून इथपर्यंत, सिंपल आहे. म्हणजे तुम्हाला डिस्टन्स मोजण्यासाठी, कशासाठी डिस्टन्स मोजण्यासाठी काय लागणार आहे, काय इनिशियल आणि सॉरी डिस्प्लेसमेंट मोजण्यासाठी इनिशियल आणि फायनल माहिती पाहिजे. आणि या चारही पाचही कंडिशनमध्ये काय व्हायले, इनिशियल आणि फायनल कंडिशन सेम आहेत, पोझिशन सेम आहे, त्याचा सरळ सरळ अर्थ काय, इथं डिस्प्लेसमेंट सिंगल व्हॅल्यूच असतं. आलं लक्षात, काय अडचण आहे का इथपर्यंत, चालतंय. चला आता यामध्ये आपलं हे गोष्ट क्लिअर झाली का नाही प्रत्येक गोष्ट. नेक्स्ट पॉईंट काय, आफ्टर मोशन ऑफ द बॉडी कम बॅक टू इट्स इनिशियल पोझिशन, म्हणजे आपलं मोशन कम बॅक टू इनिशियल पोझिशन. मी तुम्हाला हे एक ना एक वाक्य समजून सांगितलेले आठवत असेल तर बघा, आहे ना दिमाग तुमच्याकडे म्हणतोय, हां तेच म्हटलं. हां तर तुम्ही समजा आपण इथं आहोत, ही इनिशियल पोझिशन आहे ए, इथून तुम्ही इकडे फिरलात वापस असं मस्त फिरून वाकडं तिकडं कसं का असणार, म्हणजे असं जेव्हा असं काय नाही बरे, आणि परत वापस त्याच ठिकाणी आलात, त्याचा अर्थ काय लक्षात आलं की आफ्टर मोशन बॉडी कम बॅक टू इट्स इनिशियल पोझिशन. मग बॉडी इनिशियल पोझिशनला आली. मग आता इथं लक्षात ठेवा, कधी जरी तुम्ही जर लक्ष क्लिअर जर समजून घेतलं असेल, त्या दिवशी मी सांगितलं होतं की आपली बॉडी आहे ए पॉईंटपासून निघाली इथं गेली, जसजशी बॉडी इथून इकडे जात असेल तर व्हेलॉसिटी काय असणार, पॉझिटिव्ह. का पॉझिटिव्ह, कारण इट इज मुव्हिंग अवे फ्रॉम इनिशियल पोझिशन. म्हणजे जर एखादा ऑब्जेक्ट इनिशियल पोझिशनपासून कसा जात असेल, दूर जात असेल, तर काय होणार त्या वेळेस, इनिशियल पोझिशनपासून कसा चालला आहे, दूर चालला आहे, तर व्हेलॉसिटी काय असणार, पॉझिटिव्ह. आणि जर इनिशियल पोझिशनकडे ऑब्जेक्ट येत असेल तर व्हेलॉसिटी निगेटिव्ह, आणि जर इनिशियल पोझिशनला ऑब्जेक्ट आला तर. सेम वाक्य डिस्प्लेसमेंटसाठी लिहिले आपण डिस्प्लेसमेंटच्या साथ, बघा जर एखादा ऑब्जेक्ट काय होत असेल इनिशियल पोझिशनपासून अवे जात असेल तर डिस्प्लेसमेंट पॉझिटिव्ह, बरोबर आहे का. जरी आपला ऑब्जेक्ट इनिशियल पोझिशनकडे वापस येत असेल डिस्प्लेसमेंट निगेटिव्ह, आणि जर आपला ऑब्जेक्ट इनिशियल पोझिशनवरती वापस आला डिस्प्लेसमेंट झिरो. म्हणजे याचा सरसळ अर्थ डिस्प्लेसमेंट पॉझिटिव्ह असू शकतं, निगेटिव्ह असू शकतं, झिरो असू शकतं. मग इथं डिस्प्लेसमेंटवरती कोण डिपेंड आहे रे, व्हेलॉसिटी. मग व्हेलॉसिटी पण काय असणार, पॉझिटिव्ह असणार, निगेटिव्ह असणार, झिरो पण असणार. आता व्हेलॉसिटी पॉझिटिव्ह कधी, जेव्हा इनिशियल पोझिशनपासून पार्टिकल अवे जात असाल ऑब्जेक्ट, तर ऑब्जेक्ट काय करतोय, इनिशियल पोझिशनपासून अवे चालला आहे, व्हेलॉसिटी पॉझिटिव्ह. इनिशियल पोझिशनकडे यायला आहे, व्हेलॉसिटी निगेटिव्ह. इनिशियल पोझिशनला आला, व्हेलॉसिटी झिरो. कन्फर्म आहे, डाऊट आहे, म्हणजे आपण सरळ सरळ सांगू शकतो व्हेलॉसिटी काय असेल, हां पॉझिटिव्ह असते, निगेटिव्ह असते आणि झिरो पण असते. पॉझिटिव्ह कधी असणार, अवे फ्रॉम इनिशियल पोझिशन. निगेटिव्ह कधी असणार, मुव्हिंग टुवर्ड्स इनिशियल पोझिशन. आणि झिरो कधी असणार, इनिशियल पोझिशनला आल्यानंतर. मग ते दिले बघा, देन ॲव्हरेज व्हेलॉसिटी इज इक्वल टू झिरो, म्हणजे वापस आला ना इनिशियल, बॅक टू इनिशियल पोझिशन, म्हणजे ॲव्हरेज व्हेलॉसिटी ग्रेटर दॅन काय असणार,
झिरो म्हणजे मॅग्निट्यूडच्या भाषेत जर व्हेक्टरमध्ये म्हटलं तर झिरो आहे, मॅग्निट्यूड नसते काहीतरी, स्पीड म्हणतो आपण त्याला, ओके, आणि फायनाईट ॲज, ओके, आणि स्पीड मात्र ॲट कंडिशनला झिरो होत नाही, कारण स्पीड ग्रेटर दॅन ऑलवेज पॉझिटिव्ह असतं. जसं आपण पाहिलं डिस्टन्सबद्दल एक वाक्य लिहून घेतले पहा, की काहीही करा तुम्ही डिस्टन्स काय असतं, ऑलवेज पॉझिटिव्ह असतं, डिस्टन्स कधीही निगेटिव्ह होत नाही. हा डिस्टन्स झिरो होऊ शकतं पण कधी बॉडी रेस्टमध्ये असेल तरच, पण पर मुव्हिंग बॉडीचं डिस्टन्स कधीही झिरो होणार नाही, कारण एकदा ह्या पोझिशनला ऑब्जेक्ट निघाला आणि तो पुढे जातोय तर सरसळ्याचा अर्थ काय की त्याचं डिस्टन्स वाढतेच. परत वापस जरी आला तर डिस्टन्स किती घेणार, इथून इथं गेलेला आणि परत वापस आलेलं, दोघांची काय करावं लागेल, ॲडिशन, दोघांची काय करावं लागेल, ॲडिशन. कन्फर्म आहे काय डाऊट आहे इथपर्यंत, चालतं आहे, हां क्लिअर करत जा पॉईंट्स, काय डाऊट आहे का इथपर्यंत. नेक्स्ट, फॉर अ मुव्हिंग बॉडी, म्हणजे एखादी बॉडी मुव्हिंगमध्ये असेल तर ॲव्हरेज स्पीड कॅन नेव्हर बी निगेटिव्ह, म्हणजे ॲव्हरेज स्पीड कधीही निगेटिव्ह होणार नाही. मी आत्ताच सांगितलं, जसं की आपल्याला माहिती आहे डिस्टन्ससाठी लिहिलं होतं आपण वाक्य, आठवतं का, डिस्टन्स कॅन नेव्हर बी निगेटिव्ह, म्हणजे तुम्ही मेलात जरी तरी डिस्टन्स निगेटिव्ह होणार नाही, आलं लक्षात, कळालं, म्हणजे डिस्टन्स कधी काय राहतं, ऑलवेज पॉझिटिव्ह, आलं लक्षात. मग यामुळं काय घडणार आता, डिस्टन्स ऑलवेज पॉझिटिव्ह असेल तर, आलं लक्षात, कॅन नेव्हर बी निगेटिव्ह, निगेटिव्ह राहणार नाही, ओके, प्लसमध्ये झिरो पण कधी राहणार नाही मुव्हिंगसाठी. हा जर बॉडी कशी असेल, रेस्टमध्ये असेल, बॉडी कशी असेल, रेस्टमध्ये असेल तर डिस्टन्स मे बी झिरो किंवा टाईम इन्फानाईट लागत असेल. म्हणजे आता एखादा ऑब्जेक्ट आहे इथं ठेवून दिला आहे आणि या ऑब्जेक्टला इथून इथं जायला इन्फानाईट टाईम लागतो, याचा अर्थ काय, याचा अर्थ काय, तुम्ही दुकानावरती गेलेत म्हणजे घरून सांगून काहीतरी आणायचंय म्हणून आणि तुम्हाला यायला टाईम इन्फानाईट लागतो, म्हणजे जास्त लागतोय समजा, याचा अर्थ काय, त्याचा अर्थ असा की तुम्ही तिकडे जाऊन कुठेतरी बसले असताल किंवा सिम्पल आहे, हा ऑब्जेक्ट आहे इथला, ही पेन याच ठिकाणी आहे, म्हणजे फॉर एक्झाम्पल ही पेन आहे ना, पेनला इथून इथं जायला इन्फानाईट टाईम लागतो, याचा अर्थ काय, किंवा सोप्या भाषेत मी जर म्हटलं की इन्फानाईट टाईम नंतर मी तुम्हाला एक कुट्टी देणार आहे, ह्याचा अर्थ काय, सिम्पल लॉजिक आहे ना, इन्फानाईट टाईम नंतर मी तुम्हाला देतो जर म्हणत असेल याचा अर्थ मी देणारच नाही ना, तसं मग हा ऑब्जेक्ट इन्फानाईट टाईम नंतर इथं येणार, याचा अर्थ ऑब्जेक्ट इथून येणारच नाही, म्हणजे इथून हलणारच नाही, म्हणजे तो ऑब्जेक्ट रेस्टमध्ये असेल, झिरो काय, झिरो, ऑब्जेक्ट रेस्टमध्ये असेल आणि त्या कंडिशनला मात्र डिस्टन्स किंवा स्पीड काय असू शकते, झिरो असू शकते, पण कधी आपली स्पीड काय होणार नाही, निगेटिव्ह होणार नाही किंवा मुव्हिंग ऑब्जेक्टसाठी झिरो होणार नाही, रेस्टमधल्या ऑब्जेक्टसाठी स्पीड झिरो राहू शकते, गॉट इट. चला नेक्स्ट काय आपल्याकडे, आता लास्ट सेंटेन्स काय म्हणते आपल्याकडे, ॲव्हरेज स्पीड, आठवतं का, असं सेम कॉपी लिहिलं होतं कोणासाठी रे, डिस्टन्स आणि डिस्प्लेसमेंटसाठी, म्हणजे आपला माहिती आहे मोठं कोण असेल रे, डिस्टन्स का डिस्प्लेसमेंट, डिस्टन्स लिहून घेतले तुम्ही, म्हणजे डिस्टन्स काय असतं, ऑलवेज ग्रेटर दॅन कोण असतं, डिस्टन्स है ना, डिस्टन्स काय असणार, ऑलवेज ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू कोणाचा अपेक्षा, डिस्प्लेसमेंटच्या, ऑब्विसली डिस्प्लेसमेंटच्या मॅग्निट्यूडच्या, कन्फर्म आहे, बघून घ्या, म्हणजे डिस्टन्स कधी काय असणार, डिस्प्लेसमेंटच्या पेक्षा काय असेल, ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू असणार आहे, कन्फर्म आहे, झालं क्लिअर आहे, काय डाऊट आहे इथपर्यंत, झालं. मग याचा अर्थ डिस्टन्स जर जास्त असेल तर डिस्टन्सला कम्पेअर कोण असतं रे, स्पीड, म्हणजे डिस्टन्स जास्त याचा अर्थ कोण जास्त असणार, स्पीड जास्त असणार, डिस्प्लेसमेंट कमी याचा अर्थ वेलॉसिटी कमी असणार, दर वेळेस प्रत्येक वेळेस, कळालं का, काय डाऊट आहे इथपर्यंत, हा झालं हुशार, किती हुशार आहेत, स्टँड मूव व्हायला आहे, बघ बरे सेटअप बिघडले का, होय काय करायला, तीर्थाला हलवायचं नाही हो, लक्षात ठेव, बाकी तू काय व्हायचं ते, होय थोडा पाठीमागं हो ना, थोडासा थोडासा जस्ट मूव बॅकवर्ड, सरक रे भाऊ, अरे बापरे एवढा मूव झालास तू, तुझा गुडघा फक्त त्याच्या लेवलला येऊ नये, कारण मला तुझ्या गुडघ्यावरती बिलकुल भरोसा नाही, काय वा या समजलं तुला, काय एवढा विचार असेल, विचार किती लवकर समजलं, हां
हाँ नाही त्याचं म्हणणं असं होतं सर तुम्ही मध्ये हाँ असं म्हणायले ते तसं कसं ठेवील भाऊ मी मग भाऊ कुठं करावं लागलं तुमची गाडवायची असे शब्दामध्ये गेलं तर कॅमेरा फुटून जाईल ना एडिटिंगच्या वेळेस एडिट होणार नाही बरं यूट्यूबला टाकलं तर यूट्यूब बुडल माझे सबस्क्रायबर गेले खड्यात आखा यूट्यूबच बुडल आणि खरं सांगतो कोणाला जर चांगला एखादा शॉर्टमध्ये एखादं कन्सेप्ट समजली असेल आता हेच आणि चांगलं समजून सांगत असा स्वतःवरती आत्मविश्वास असेल म्हणजे याचा गुडघ्यात दिमाग नसल त्यासाठी कधी ऑपॉर्च्युनिटी एक छोटासा 5-6 मिनिटाचा व्हिडिओ बघून यूट्यूबला यस बरोबर बोल बस मग दिमागच गुडघ्यात आहे ना याचा अर्थ गुडघ्यातच आहे हां चालेल काय अडचण आहे का मग आपण काय सॉल्व करायचं आता आपल्याला राईट आहे काय आता आपल्याकडे लेट्स डू इट हां चला रे तुम्हाला सगळ्यांना असाइनमेंटही द्यायच्यात रे टाइमच भेट नाही असाइनमेंट वर्क करायला नाही तर असाइनमेंट वर्क करून पडवले असते काय अरे यार भरपूर कामं बाकी आहेत आता काय करू देऊन टाकतो अरे ॲप्लिकेशनमध्ये रे म्हणून सांगा ना आपल्याकडे दोनच गोष्टीची कमी आहे एक पैसा आणि एक टाईम पैसा कमी का आहे तर आपल्याला कमी टाईम भेटला आहे क्लास काढायला आणि टाईम कमी का आहे कारण ते पैसा कमवायला टाईम वापरला चालला आहे त्यामुळे अवघड आहे म्हणून मी आत्ता सांगतोय बापाच्या पैशावर जोपर्यंत करिअर पटकन बनवून घेता येईल तोपर्यंत बनवून घ्या एकदा बापानं पैसे देणे बंद केले की करिअर बनायला लय अवघड जाते मग कमवायचं आहे आपल्याला शिकायचं आहे आपल्याला आणि करिअर पण आपल्यालाच करायचं नंतर बाप म्हणते घरचा खर्च सार मग काय करावं लागतं काय नाही अख्खा आत्महत्या होत नाही आत्महत्या करायला नाही रे मी देतो नाही मी देतो उधारी बिलकुल नाही भाऊ तुझ्या फीसमधून तुला कन्सेशन म्हणून 1 रुपया हां चला झालं का रे तर आपण आपला याला लेट्स डू इट का सांगितलं ॲक्च्युली तो प्रॉब्लेम नावाचा जो शब्द असतो ना ते प्रॉब्लेम म्हटलं की जरा दिमाग सरकते मग आता इथून हां तर याला इथून पुढे कधी प्रॉब्लेम म्हणायचं नाही लक्षात कारण प्रॉब्लेमचा अर्थ असतो समस्या आणि फिजिक्स म्हणजे एक समस्या आहे का नाही तुम्ही फिजिक्स शिकायला हे फिजिक्ससाठी समस्या आहे पण सिंपल आहे ना सरळ सरळ काय अर्थ आहे तुम्ही फिजिक्स शिकायले हीच फिजिक्ससाठी एक समस्या आहे मग फिजिक्स तुमच्यासाठी बिलकुल समस्या नाही फिजिक्स इज द सोल्युशन कोणासाठी तुमच्या आयुष्यामध्ये सक्सेस मिळवण्यासाठी आणि जर खोटं वाटत असेल तर रिपीट करणाऱ्या लेकरांना भेटायचं आणि विचारायचं बेटा तू रिपीट का करायला ते म्हणते भाऊ जाऊ दे ना असा एका सब्जेक्टमुळं केले जाचं स्टार्टिंग पी पासून होते कारण फिजिक्स म्हणायची त्याला लाज वाटते कारण त्यानं आणि तेच असतं बरं ज्यानं काय केलं असतं माहिती का पहिल्यापासून म्हणजे आत्तापासून ना शेवट 12वी म्हणजे एक्झाम नीट येईपर्यंत तोंडवरी करून बायोलॉजीच्या जीवा उड्या मारलेल्या असतात उड्या कशा मारतं माहिती का फिजिक्सला काय फिजिक्सला मी 100ला जरी गेलो मग 100च्या पुढे जर मला मार्क घ्यायचे असतील तर मला जास्त कष्ट करावे लागेल मग मी 2 तास फिजिक्स घेऊन बसलो तर मला थोडंसं जमायले मग त्या 2 तासात बायोलॉजी माझे 2 टॉपिक होतात मग मी बायोलॉजीमध्ये जास्त मार्क घेतो असं उड्या मारीत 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 बायोलॉजी करीत आहे म्हणजे 4-4 तास बायोलॉजीत मान घालीत अशी बाहेर काढीतच नाही आणि मग 4 महिन्याला फिजिक्स दाखवायला सुरू करते आपली गुण आणि मग प्रॉब्लेम होते की मग तुम्हाला फिजिक्स येईना कसं येईना आणि मी खरं सांगतो रे मी तुम्हाला आता खरं सांगतो मी दरवेळेस सांगतोय मी एकदम खेडेगावात मराठी मीडियममध्ये शिकलेला विद्यार्थी आहे की ज्याला मला 10वीपर्यंत फिजिक्स बिलकुल येत नव्हतं 11वी 12वीला फिजिक्स म्हणजे काय त्याची स्पेलिंग लिहायची असेल सायन्सची स्पेलिंग लिहायची असेल मी खोटं नाही सांगतो तर लिटरली खरं सांगतो मी काय तुम्हाला मजाकमधून सांगत नाही सिरियसली फॅक्ट होता तसा तर ते स्पेलिंग हा दरवेळेस विचार करावं लागायची काही दिवसच बरं सुरुवातीची काय लाईफटाईम नाही असं म्हणत मग एवढी स्ट्रगलिंग होतं आणि आज मी इंग्लिश स्कूलच्या लेकरायला शिकवतोय एवढा फरक आहे आणि प्रॉब्लेम काय होतो तुम्ही तोंडवरी करून म्हणता फिजिक्स अवघड असते तर कुठल्या अँगलनं अवघड आहे आणि असंही नका म्हणू बरं की आता काही जणी असे शाणे असतील सर तुम्ही 12वीनंतर BSc केली 3 वर्ष MSc केली 2 वर्ष आणि आता अजून 2 वर्ष झाले तुम्हाला आणि मग तुम्ही 7-8 वर्ष झालं फिजिक्स करायला मग तुम्हाला येईलच की हे बिलकुल रॉंग आहे जेव्हा माझी 12वी झाली ती का त्याच्यानंतर दुसऱ्याच वर्षी 12वीच्याच मुलांना 200 मुलांच्या बॅचला शिकवले दुसऱ्याच वर्षी इंद्रायणी स्टडी सर्कलला त्यावेळेस फिजिक्स शिकवले म्हणजे असं काही नसते माहिती का म्हणजे फिजिक्स येत नाही तुम्हाला याची 2च कारणं आहेत एक तुम्ही फिजिक्सकडे लक्ष देत नाहीत दुसरं तुम्ही फिजिक्सला किंमत देत नाहीत
तुम्ही द्यायला लागा, फिजिक्सला व्हॅल्यू द्या, ऑटोमॅटिक तुम्हाला फिजिक्स समजायला लागेल याची गॅरंटी माझी राहिली आहे. तुम्ही इथे टाईम द्यायला तयार नाहीत, रविवार आला तरी बायोलॉजीत म्हणून खूप सुन आहेत तुम्ही. म्हणलं रविवारी तरी 2 तास द्या, 3 तास द्या, एकही नाही. जे येऊन बसतात ते विचारित नाहीत. एवढ्यापैकी फक्त 2 ते 3 लेकरं असतात बिचारे, काय करतात? डाऊट ब्यूट काहीतरी विचारतात, बाकीचं कोणी विचारित नाही. सगळे असे असतात मूर्खासारखं की मस्तपैकी याचं बसायचं शिकायचं. तुम्हाला शिकण्याची प्रोसेसच माहीत नाही. मी तुम्हाला पाठीमागं एकदा लेक्चर देऊन सांगितले शिकण्याची प्रोसेसमध्ये, त्या लेक्चरमध्ये बसलं ऐकलं कीर्तन घरी गेले अशानं कधी होत नसतं. आणि मी लेखी लिहून देतो, तुम्ही इथं किती जीव तोडून शिकू तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही, ते ट्रूथ आहे. ते इंग्लिश स्कूलचे मुलं तुम्हाला वाटलं तर रविवारी येतात, बघा तुम्ही दर रविवारी येतात, येतात का नाही? ते तर रात्री तर राहतात, त्यांना टाईम नसतो, म्हणून रविवारी येतात बिचारे. 2-2.5 तास इथं बसतात, इथं बसून एक ना एक क्वेश्चन सॉल्व्ह करतात, आणि तेव्हा कुठं त्यांना थोडं थोडं यायला लागतं आहे. आणि जेव्हा यायला लागतं ना, मी सांगतो ना, फिजिक्स असं आहे, बाकी सब्जेक्टचं असं असतं आहे, बाकी सब्जेक्ट असे असतात असे एंडच नाही, आणि फिजिक्स असतं आहे असं. दोन्हीत फरक काय बघा, एक जर तुम्ही चढत गेलात ना बाकी सब्जेक्ट, सोपं वाटतं आहे चढायला, काय अडचण नाही, पण कुठं संपणार नाही. बायोलॉजी अशीच आहे, तुम्ही जाऊन बघा. बायोलॉजी तुम्ही वाचायलाच कमी पडताल एवढी भरपूर आहे, कितीही वाचत जा तुम्ही. बायोलॉजी इतकी लांबलचक आहे ना, लेंदी की वाचू वाचू कंटाळ येतो एवढी लांबलचक आहे. लक्षात, म्हणजे एंडपर्यंत कितीही करा ते संपत नाही. फिजिक्स असं आहे, इथून डायरेक्ट स्ट्रेट आहे. पण हे चढायला सोपं जाईल का, हे चढायला सोपं जाईल रे? ऑब्विसली हे चढायला सोपं जाणार, आणि 2 नंबरचं चढायला काय जाणार? अवघड जाणार. पण एकदा तुम्ही इथं चढून इथं आले रे, इथून पुढे स्टाईलनं चालताल तुम्ही, स्टाईलनं असं असं मस्तपैकी. कारण याचं सरळ की इथं एकदा, आणि फिजिक्स खरंच लिटरली असेल, म्हणजे फिजिक्स तुम्हाला सुरुवातीला जड जातं, एकदा फिजिक्स कळायला लागलं की तुम्ही असं नको जरी म्हणले, नको मला समजलं नाही पाहिजे, तरी ॲटोमॅटिक समजायला लागते. आणि खरं येते, लिटरली खरं आहे. म्हणून सांगतोय की थोडंसं जरा सिरियसली होत जा, आणि एक ना एक क्वेश्चन काय, प्रश्नाचं उत्तर येण्याच्या मागं लागू नका, कारण हे उत्तर येणं ही वेगळी गोष्ट असते. आपलं फोकस कशावर असलं पाहिजे, क्वेश्चनला अंडरस्टँड करणं, आणि तो सॉल्व्ह करण्यासाठी आपला काय प्रोसेस लागतात त्या महत्त्वाच्या आहेत. आन्सर कधीही येतं. चला आपला क्वेश्चन काय म्हणते बघा, आता हे काय म्हणते क्वेश्चन, अ कार कवर्स किती डिस्टन्स कवर करायली रे? हां, घेतला असेल तरी आपण डबल घेऊत, काय प्रॉब्लेम आहे सध्या? चला हां, तर काय म्हणते, कार कवर्स काय करते, कार कवर्स किती टोटल डिस्टन्स, काय किती डिस्टन्स ट्रॅव्हल करते, टोटल डिस्टन्स किच्या स्पीडने गेली, V1 च्या, किती डिस्टन्स रे? 2/5, लक्षात. आणि स्पीड किती गेली त्यांना? 3/5 डिस्टन्स किच्या स्पीडने गेलाय? V2 च्या. म्हणजे V1 च्या स्पीडने गेलाय किती? 2/5. आणि V2 च्या स्पीडने गेलाय? हा, किती? 3/5. आता जर मी या ठिकाणी असं मानलं, आपण त्याला 2 प्रकारे सॉल्व्ह करतात, मी तुम्हाला सांगितलंय. तर पहिलं एक बेस्ट ऑप्शन म्हणजे काय, की असं मानायचं की इथून इथपर्यंत डिस्टन्स किती माना टोटल, हा इथून इथपर्यंत, चला इथून इथपर्यंत किती माना, 5x माना टोटल डिस्टन्स, काय म्हणा? 5x. आपला काय करायचे रे, ॲव्हरेज स्पीड. तर ॲव्हरेज स्पीडचा फॉर्म्युला काय, हा ॲव्हरेज स्पीड इजिकल टू फॉर्म्युला काय असणार, टोटल डिस्टन्स अपॉन टोटल टाइम. चला टोटल डिस्टन्स किती आहे आपल्याकडे, टोटल डिस्टन्स किती आहे, 5x, ओके, डिवाइड बाय टोटल टाइम किती असणार, T1 + T2. आता यांनी सांगितलंय काय माहिती आहे का, इथून इथपर्यंतचं अंतर, म्हणजे हे इथून इथपर्यंतचं अंतर जे आहे ते किती डिस्टन्स होतं रे, x = काय असणार, S1 घेऊया किंवा x1 घेऊया. x1 = काय, टोटलच्या किती पट आहे, 2/5. पहिल्यांदा सांगितलं ना टोटलच्या किती टाइम्स आहे, 2/5. म्हणजे x1 = काय, 2/5. कोणाच्या, टोटलच्या. टोटल किती आहे, 5x. 5 गेट कॅन्सल, इथलं डिस्टन्स किती आलं, x1 = काय आलं, 2x, राईट. आता इथून इथचं बघा पुढचं, इथून पुढचं डिस्टन्स किती आहे, x2 म्हणूया आपण. x2 = किती असणार आहे, टोटल डिस्टन्सच्या किती, 3/5. कोणाच्या, टोटलच्या. टोटल किती मानलंय आपण, 5x, कारण आपण हुशार आहेत म्हणून 5x मानलं. मूर्ख काय करतात, 6x मानतात. तसं x मानलं तरी चुकत नाही, पण कॅल्क्युलेशन थोडंसं अवघड जाते. मग परत 5 गेट कॅन्सल, x2 = किती आलं इथं, 3x. मग इथली वेलॉसिटी किती, V1 आहे ना, आणि इथली वेलॉसिटी किती आहे, V2. मग आपल्याला माहिती आहे सरळ सरळ, V1 = काय असतं रे,
एक्स वन बाय टी वन म्हणजे टी वन बरोबर काय असणार एक्स वन डिवाइड बाय व्ही वन आणि टी टू बरोबर काय असणार एक्स टू डिवाइड बाय व्ही टू आणि आपण या ठिकाणी ठेवू शकतो. चला काय या ठिकाणी बघा आता इक्वल टू हां फाईव्ह एक्स जशाला तसं तर टी वनची व्हॅल्यू किती रे एक्स वन बाय व्ही वन प्लस एक्स टू बाय व्ही टू राईट. त्याला अजून जर सॉल्व केलं आपण इक्वल टू काय येणार याच्यामध्ये बघा आता फाईव्ह एक्स जशाला तसं राहिलं काय खाली एक्स वन एक्स वनची व्हॅल्यू किती आहे टू एक्स म्हणजे टू एक्स प्लस सॉरी डिवाइड बाय मध्ये काय व्ही वन आणि दुसरी किती आहे थ्री एक्स डिवाइड बाय व्ही टू दोघांमधून कॉमन काय निघणार हे वर फाईव्ह एक्स जशाला तसं दोघातून कॉमन काय निघणार इथं एक्स राहिलं काय टू बाय व्ही वन प्लस थ्री बाय व्ही टू हे एक्स एक्स गेट कॅन्सल राहिलं किती फाईव्ह आणि याचा क्रॉस मल्टिप्लिकेशन करून घ्यायचं किती येणार आहे ह्या व्ही टू ने याला मल्टिप्लाय केलं टू व्ही टू हा प्लस थ्री व्ही वन आणि खाल दोघांचं मल्टिप्लिकेशन काय असणार डिवाइडमध्ये हा व्ही वन इंटू व्ही टू हे व्ही वन इंटू व्ही टू वर येणार तर काय बनेल आन्सर आपले या ठिकाणी हा इथे येत नाही चला आपण इथं लिहूया चालतं हा इथं लिहूया काय येणार इक्वल टू हा फाईव्ह खालचं व्ही वन इंटू व्ही टू वर येणार व्ही वन इंटू व्ही टू डिवाइड बाय टू व्ही वन सॉरी व्ही टू प्लस हा थ्री व्ही वन गॉट इट. बघा ऑप्शन आहे का कोणतं आहे दिस इज द करेक्ट आन्सर आलं का समजलं. आता काही ठिकाणी या ठिकाणी प्रॉब्लेम व्हॅल्यू दिल्या जातात काही ठिकाणी काय दिल्या जातील व्हॅल्यू दिल्या जातील त्यावेळेस आपल्याला समजलं पाहिजे या ठिकाणी ठीक आहे. चला पाहायचं नेक्स्ट क्वेश्चन लिहून घेतलेलं आहे बेटा अगोदर हा सांगा याच्यात काय म्हणते कार ॲक्सलेट फ्रॉम ॲक्सलेट व्हायली कुठून इनिशियल पोझिशन अँड देन रिटर्न टू द इनिशियल पोझिशन म्हणजे एखाद्या इनिशियल पॉईंटपासून कार निघाली ॲक्सलरेट झाली याचा अर्थ काय व्हेलॉसिटी वाढत वाढत गेली इन्क्रीजिंग होती व्हेलॉसिटी काय होती इन्क्रीजिंग होती आणि परत वापस कुणीकडे आली आहे इनिशियलला तर काय होईल व्हेलॉसिटी काय असणार झिरो करेक्ट आहे. स्पीड झिरो होईल का नाही कारण आपल्या माहिती फिरून जर वापस तिथे येत असेल तर काहीतरी डिस्टन्स ट्रॅव्हल केलेलं आहे स्पीड या ठिकाणी झिरो होणार नाही कारण स्पीड कोणावर डिपेंड असते डिस्टन्सवरती आणि डिस्टन्स या ठिकाणी झिरो होईल का नाही दॅट्स व्हाय इट इज रॉंग. नेक्स्ट बोथ आणि लक्षात ठेवा पहिलं जरी उत्तर बरोबर येत असेल तर खालचे चेक करत चला बरे नाही आता स्वतःला असं शान समजताल आय एम व्हेरी टॅलेंटेड फर्स्ट इज द करेक्ट केलं क्लिक एक्झाम होते रिझल्टच्या वेळेसच कळतं नाही पण हीच मूर्खपणा दिसतो रिझल्टमध्ये मार्क कमी येतात इथं कळतं आहे मेन एक्झामला कळत पण नाही तुम्हाला अशी मूर्खपणे कारण तुमच्याकडे पेपर येतच नाही ना शेवटी आणि आला तरी तुम्ही चेक करणारे थोडेच आहेत त्याला हां बिलकुल बेटा आपल्याकडे सगळ्यात महत्त्वाचा असतो टाईम आणि एक्झॅक्ट टाईममध्ये ॲक्युरेट जेवढे क्वेश्चन सॉल्व्ह करताल तेवढा स्कोर वाढत असतो फालतूमध्ये जे येत नाहीत किंवा येण्याची शक्यता नाही आहे लक्षात त्यांच्यासाठी असा विचार करायची गरज नाही कन्फर्म. नेक्स्ट काय बोथ स्पीड अँड वेलॉसिटी इन्क्रीजेस रॉंग आहे का चूक आहे रॉंग आहे ना कारण फिरून वापस तिथंच येत असाल हा पहिल्यांदा स्पीड आणि वेलॉसिटी इन्क्रीज होत्या पण जेव्हा वापस आला तेव्हा परत स्पीड झिरो झाली का नाही झाली कोण झिरो झाली वेलॉसिटी झिरो झाली लक्षात बोथ स्पीड आणि वेलॉसिटी डिक्रीजेस हे रॉंग आहेत सहज आन्सर कुठले एक करेक्ट आहे का बरोबर कुठं ऑप्शन हां इकडे ऑप्शन आहेत बरं ते बघून सांगू नका शांतपणा करता नाही तर आता एक धमकी दुसरी नवीन लाईव्ह मारतो हा इथं आणून असं घेऊन येतात मारायचं मस्त रेकॉर्डिंग आणि लोकायला तेच पाहिजे व्हायरल करायला हा लोकांना पाहिजे काय तसेच व्हिडिओ आवडतात मस्तपैकी ते शिक्षण गेलं खड्ड्यात शिकण्यापेक्षा महत्त्वाचं काय मास्तरानं मारलं अरे बाप या अशी प्रूवाली जे स्वतःचे स्वप्न फक्त सकाळी झोपेतच पाहतात आणि रियालिटीमध्ये त्यांना करण्याची त्यांची हिंमत होत नाही ते त्या न्यूजला परत परत रिपीट करतात हा गरज काय तुला आम्हाला कळालं एकदा भाऊ तुझ्या भावना पोहोचल्या हा तुझ्या भावना पोहोचल्या लक्षात रात्री 8:30 वाजता ये बघूत काय होतंय ते आज चला हा आपल्याकडे ए लक्षात चला नेक्स्ट क्वेश्चन आपल्याकडे मला वाटतं हे होमवर्कसाठी दिला होता नाही ते करेक्ट कोणी केला येत नवीची लेकर सोडवतात रे हा त्याच्याकडे बघून लाजा वाटल्या पाहिजे
कधी विचारला तू? माझ्या समोर विचार, तुडवी तो तैला काय काय मी सांगतो का सांगेल रे तुम्हाला? कधी सांगितलं का मी त्याला? का सांगाल? नियम म्हणजे नियम असतो भाऊ लहान. अरे मी लाड तरी तुमचा करतोय, त्या नवी दहावीच्या कथे लाड नसते, त्याला विचार कसा असते ऐकता ना, बध बध ऐकलं असेल कधी मध्ये, त्याचा लाड नसते भाऊ. लाड उगं तुमचा आहे, कारण मला माहिती तुमचा दिमाग आहे गुडघ्यात. लाड केला तर डोक्यात येईल कस तरी, नाही केला तर खाली जाईल अजून. हा चला जाऊ द्या, टाइमपास बस झाला. हा ओय क्वेश्चन काय म्हणते बघा, अ मॅन वॉक्स ऑन अ स्ट्रेट रोड फ्रॉम हिज होम टू अ मार्केट. म्हणजे एक माणूस आहे, त्याचं घर आहे इथं. घर कसं असतं माहिती ना, हे घर असं असतं राईट, याच फॉर होम असं याच टाकले करून जातं, हॉस्पिटल नाही येते. ओके होम आहे लक्षात, आणि तो माणूस आहे. कोण आहे? माणूस आहे. या प्रश्नाला लॉजिकली सांगायचं का मॅथमॅटिकली डिटेलमध्ये पाहिजे? इथं मार्केट आहे. कोण आहे? एम फॉर मार्केट. म्हणजे तो माणूस मस्तपैकी या रस्त्यानं कुणीकडे गेला आहे कळलं ना? कुठल्या रस्ता माहिती का? अरे खड्डे खड्डे दिसायला आहेत का नाही? मग रस्ता कुठला आहे? परभणीचा आहे, आख्या परभणीचा बेटा. दिसमुख हॉटेलचं कशाला म्हणायला काय? बस बस बस, देगड लक्ष. तू या घरापासून हायवेला तर लाग आधी. हा ते हायवेचं नॅशनल केंद्र सरकार बनवायले म्हणून आहे. हा बस. हा तर तो माणूस कुठून निघाला रे? घरून निघाला. कुठे जायचं त्याला? मार्केटला. मार्केटला गेला आणि त्याला लक्षात आलं काय? मग छत्रीसाठी वापस येईल काहीतरी लॉजिक असत. हा तर मार्केटला गेला तर लक्षात आलं मार्केट कसं आहे? क्लोज. र कसं आहे म्हणणं याचा अर्थ काय? बंद आहे. समजा त्या काळात मोबाईल नसतील, त्याच्यावर बातमी भेटली नसेल बिचाऱ्याला, आज आंदोलन आहे काहीतरी, मग त्याला वापस यायचं आहे. पण जातोयस कसा गेला कळालं का? तर मार्केट किती किलोमीटर अंतर? फाईव्ह पायी पायीच गेला आहे तो. जुना काळ आहे, आताचा काळ नाही. तर किती गेला, किती किलो डिस्टन्स आहे मार्केटची इथून इथपर्यंत? 2.5 किलोमीटर. हे लक्ष इकडा किती? 2.5 किलोमीटर. मान्य आहे. मग त्याला कळालं की काय मार्केट बंद आहे. पण जातोयस किती स्पीडने गेला होता रे? 5 म्हणजे जाते वेळेची स्पीड किती होती? V1. ओके या डायरेक्शनला किती होती रे? 5 किलोमीटर पर आवर. आता मला सांगा मार्केट किती अंतरावर आहे? 2.5 किलोमीटर. किच्या स्पीडने गेला आहे? 5 स्पीड म्हणजे काय? की एका तासाला तो किती जाऊ शकतो? 5 किलोमीटर. मग मार्केट किती अंतरावर आहे? जायला किती वेळ लागला असेल? 1/2 तास. म्हणजे आता वेळेस टाइम मी काय म्हणतो? T1 मानतो. किती असणार T1? 30 मिनिट्स. मान्य का? चला त्याला लक्षात आलं मार्केट बंद आहे, त्याला कळलं आता घरी गेले गेल्या बायको मारणाराचे दुसरं काय ऑप्शन आहे आता? मार्केटमधून काय नाही आणलं जेवायला थोडंच भेटणार आहे, तुमच्यासारखं थोडंच असते आईच्या जेवावर आयतखाचं येईल तुमचा पण एक दिवस मारखाण्याचा. हा तर इथून वापस निघणार कुणीकडे जातो? घरला. पण घरला जातोस घडलं काय माहिती का? वाप हे सांगायची गरज पडू नये लक्ष दे. हा घरला वापस येते वेळेस काय निघाला तो? V2 स्पीड निघाला. फालतूपणा बंद करा. किच्या स्पीड निघाला? V2. किती स्पीड आहे त्याची V2 येते वेळेस वापस? हा V2 इज इक्वल टू किती आहे? 7.5 किलोमीटर पर आवर. लक्षात. मग अंतर किती वापस येते वेळेस? वाढेल का कमी होईल घराचं अंतर रे? तेवढंच राहील ना. म्हणजे त्यांना फिजिक्सचा प्रश्न त्यावेळेस एकच समजलं जातं की तुम्हाला थोडीशी अक्कल आहे आणि ती जर आहे असं प्रूफ केलं तरच तुम्हाला काय जाते ते कन्सेप्ट समजतो, सोपा जातो. मग तुम्हाला अक्कल आता सिद्ध करायची आहे का नाही अक्कल? हा तर मग आता किती स्पीडनं वापस आला येते वेळेस? मग आता वापस यायला 7.5 स्पीडनं वापस यायला तर किती वेळ लागेल रे? अर्ध अर्ध अर्ध. त्याचा दिमाग आहे ना, मग त्यालाच म्हणतो अक्कल असतं, यालाच म्हणतात.
सिंपल आहे म्हणजे तो इकडे बघा लॉजिक आहे तो 7:30 स्पीडनं वापस आला 7:30 म्हणजे काय एका तासाला 7.5 किलोमीटर जातो बरोबर आहे मग एक काम करा एका तासाला 7.5 किलोमीटर जातो म्हणजे सरळ 60 मिनिटाला किती किलोमीटर जातो आहे मान्य का मला सांगा 20 मिनिटाला किती जाईल 2.5 पुढच्या 20 मिनिटाला 2.5 त्याच्या पुढच्या 20 मिनिटाला 2.5 त्याचा अर्थ सरळ सरळ 60 मिनिटाला किती चाललाय बरोबर आहे का म्हणजे पहिल्या 20 मिनिटात किती गेलाय 2.5 किलोमीटर दुसऱ्या 20 मिनिटात तिसऱ्या 20 मिनिटात मग सगळ्यात 60 मिनिटात किती म्हणजे सरळ सरळ त्यानं वापस किती स्पीडनं आलाय आणि त्याला किती अंतर जायचंय 2.5 किलोमीटर किती वेळ लागणार म्हणजे वापस येण्याचा टाइम T2 बरोबर किती आला 20 मिनिट म्हणजे टोटल मिनिटं किती झाली आता 50 म्हणजे घरून निघाल्यानंतर घरी वापस यायला किती वेळ लागला 50 मिनिटे लागले कळालं काय किती लागले 50 मिनिटं कुठं वापस मार्केटहून घरी यायला पण आता त्याने आपल्याला विचारली ॲव्हरेज स्पीड काय विचारली बघा ॲव्हरेज स्पीड तर ॲव्हरेज स्पीड पण कधीची विचारली माहिती आहे का तेले चालू आहेत 40 मिनिटं 0 पासून ते 40 मिनिटातली विचारली हा 0 पासून 50 विचारली असती किती सोपं होतं बघा जर त्याने ॲव्हरेज स्पीड विचारली असती 50 झिरो ते किती विचारली असती 40 नाही तिथे किती होईल आपण समजा 50 विचारली असतं ॲव्हरेज हा स्पीड बरोबर काय असतं रे टोटल डिस्टन्स अपॉन टोटल टाईम जाण्याचं डिस्टन्स 2.5 येण्याचं डिस्टन्स 2.5 किती झालं 5 किलोमीटर बरोबर आहे डिवाइड बाय जाते वेळेस किती तास अर्धा तास आणि येते वेळेस 1/3 तास म्हणजे 1:3 ना 1/3 त्याचा अर्थ म्हणजे जाता वेळेसचा किती असणार 1.5 आवर आणि याचा किती असणार 1/3 आवर राईट दोघांचे ॲडिशन किती येणार सांगा करा ॲडिशन टोटल टाईम हां सॉरी येते वेळेस किती लागला रे नाही 30 नाही 50 मिनिटं ना रे नाही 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 1/3 + 1/3 दोन आहेत ना इथून इथपर्यंत यायला किती लागला हा 1/3 20 मिनिटात वापस यायला ना तो बरोबर आहे हां करा ॲडिशन किती येणार टोटल टाईम T1 + हां T2 बरोबर काय 1/2 + 1/3 किती येणार रे 5/6 मान्य का चल मग किती आलं 5/6 मान्य का म्हणजे 5/5 गेट कॅन्सल 6 किलोमीटर पर आवर पण ही कधी आली असती स्पीड 50 मिनिटाला विचारली तर पण ते चालू आहेत त्यांनी काय विचारले 40 मिनिटाला मग आता आपला विचार करावा लागेल की 50 आपल्याला माहित आहे 30व्या मिनिटाला कुठं होता इथे 50व्या मिनिटाला कुठं होता घरी आपला काढावं लागेल 40व्या मिनिटाला किती होता तर आपल्याला एक तर कळाले की इथून वापस येण्यासाठी किती वेळ लागला होता रे 20 मिनिटं म्हणजे 10 मिनिटात कुठं आला असेल तो एक्झॅक्टमध्ये म्हणजे जायला किती मिनटं गेले यायला किती लागले इथपर्यंत 20 म्हणजे समजा टोटल तिथपर्यंत किती लागले 10 म्हणजे 10 40व्या मिनिटाला आहे कुठं तो 50व्या मिनिटाला घरी रे तू काय बघायला कितव्या मिनिटाला घरी सॉरी मध्ये आलाय तो 40व्या मिनिटाला कुठे अर्ध्या म्हणजे आता वेळेसचं अंतर किती अंतर रे अंतर 2.5 आता 40व्या मिनिटानंतर अंतर किती आले वापस येते वेळेस मग आता तुम्हाला ॲव्हरेज स्पीड काढायचं असलं टोटल डिस्टन्स किती असणार जाता वेळेचं 2.5 आणि वापस येते वेळेचं 1.25 हा 2.5 अर्धच आहे ना मध्ये आला 40व्या मिनिटाला आणि डिवाइड बाय टाईम किती पाहिजे पहिला किती अर्धा तास आणि दुसरा कितवा मिनिट आहे 40व्या मिनिट म्हणजे किती असणार सरळ सरळ एक टाईम किती असणार T1 बरोबर किती असला जाते वेळेचा टाईम किती आला आहे 1/2 आवर राईट आणि वापस येते वेळेचा टाईम किती असणार आहे T2 घेऊया आपण काय असणार वापस येते वेळेसचा हां 4/6 म्हणजे सहसा किती असणार आहे 4/6 आवर आहे ना मिनटाला कशात कन्वर्ट करायचे आवर्समध्ये बरोबर आहे त्याला काय करतो 60 डिवाइड करतो मान्य ना हां मग किती आलं याचा आन्सर 2/3 आवर्स दोन्हीचे ॲडिशन करा किती येईल बघा T1 + T2 = हां 1/2 + 2/3 किती येणार सांगा हा तेच कसं येईल 7/6 ठेवून द्यायचं किती असणार 7/6 चला या दोघांचे ॲडिशन किती येणार आहे हा 3.75 डिवायडेड बाय 7 × किती असणार
सिक्स करा कैलक्युलेशन किती येईल सांगा हाँ क्या सहा ने मल्टीप्लाई करून घ्या ऑप्शन चेक करा हाँ बोला बोला पटकन बोला ऑप्शन कुठे डी येतं का बघा बरे काहीच गरबड नाही दोन तीन आणि दोन चार आणि सात बरोबर आहे रे काय ऑप्शन नाही चुकला तुम्हाला कन्वर्ट करावं लागेल ना त्या फॉर्मॅटमध्ये याला कॅल्क्युलेट करून बघा ना हां सांगा किती ना डिव्हिजन हां पाडा मीच म्हणतो रे किती आले हा अठा पंचे चाळीस हा हा त्याचा आन्सर तेवढे ते का बघा 7/6 बरोबर आहे ना टाइम बघा कॅल्क्युलेट करा आणि सांगा पटकन हा अप्रॉक्सिमेटली काढा हा खालच हे भागिले सात डिवाइड मध्ये 7 आहे ना पण आन्सर ये नाही ना बरोबर आपला 17/18 नाही रे चुकायले कुठतो रे बॅक टू इनिशियल टाइम 50 मिनिट्स इक्वल टू टोटल टाइम किती लागला रे ए हे 1/2 जाते वेळेस हाफ अवर वापस येते वेळेस 1/3 मिनिटात आलाय ना रे याला डिवाइड बाय टू करायला पाहिजे ना रे आपण टोटल टाइम वाढून घेतला अजून इकडे बघा इथं चुकले आपले इकडे बघा टोटल टाइम इथून इथपर्यंत यायला किती लागायला रे 1/3 तर इथे येण्यापासून किती येणार 1/6 आता करा हां T1 + T2 बरोबर हां पहिले किती रे 1/2 + 1/6 करा आता काय येते हां 8/12 चालं ठेवून द्या इथं मग आता हां तर 8/12 तर वरचं किती ॲडिशन येणार 3.75 × 12/8 करा 12 × 48 काय प्रमाण 32 आणि 7.5 बघा लवकर फास्ट करा कॅल्क्युलेशन आता येते करेक्ट आन्सर करेक्ट आन्सर येते बघा चला हां बघा लवकर फास्ट सॉल्व करा आला चालेल आपलं काय चुकलं होतं आपण टाइम दुप्पट केलं होता इथून इथपर्यंत किती वेळ लागला आहे T/3 तिथून इथपर्यंत किती लागणार T/6 अजून 2 नं कमी होईल ना आपण दुप्पट केला होता बघ काय नाही चालेल चला चालेल